जय हिंद दोस्तों। नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण इंस्टाग्रामवर एक मराठी डायलॉग खूप जास्त ट्रेंडिंगवर चालत होता। तर फायनली जो व्हिडिओ आहे मित्रांनो तो आपण त्या मराठी डायलॉगवर केलेला आहे। तर व्हिडिओ जो आहे मित्रांनो तो एकदम खतरनाक आणि जबराट टाईप झालेला आहे। तर व्हिडिओचा जो डेमो आहे तो आपण लवकरच बघूयात। बट त्याच्या अगोदर जेवढे जण व्हिडिओ बघतात प्रत्येकाने आपल्या व्हिडिओला लाईक करायचा आहे। आपल्या आजच्या व्हिडिओचा जो लाईक एम आहे तो आपण इथं 500 लाईक ठेवला आहे। त्यामुळे प्रत्येकाने जे कोणी व्हिडिओ बघतात प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा। ओके, तर चला मित्रांनो, आता व्हिडिओमध्ये जो डेमो असणार आहे तो आपण बघूया। तर बघून घ्या, एकदम खतरनाक आणि नादखुळा असा व्हिडिओ झालेला आहे। तो चलिए शुरू करते हैं। कैसा है? समझला तर हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग आत्ताच व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या भावाला पूर्ण सपोर्ट करा। आणि अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ समोर सुद्धा बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करून शेजारी जे काही घंटी म्हणजे जे काही बेल आयकॉन असणार आहे त्याला देखील ऑलवर सेट करून टाका। Yeah. Everybody knows that I'm breaking down. Everybody knows I ain't faking now. Everybody knows my heart's faking now. Yeah, she hates me now. I made mistakes. ओके, तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी मी सिंपली अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून घेतलं आहे। आणि अलाइट मोशन ॲपचं जर लेटेस्ट व्हर्जन तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला काय करायचं, सिंपली जे काही आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याला जॉईन करायचं आणि इथं पिनड मेसेजमध्ये बघू शकता। याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं जे काही अलाइट मोशनचं लेटेस्ट व्हर्जन आहे 4.0.5 हे मी तुम्हाला इथं प्रोव्हाइड केलं आहे। आणि सोबतच इथं व्हिडिओ एडिटिंगसाठी जेवढे पण ॲप आहे सर्व मी तुम्हाला इथं दिलेले आहे। ठीक आहे, तुम्हाला फक्त एक काम करायचं, आपलं जे काही टेलिग्राम चॅनल हे जॉईन करायचं आहे आणि तुम्ही अगदी सहजपणे सर्व ॲप इथून डाउनलोड करू शकता। सोबतच एडिटिंगसाठी जेवढे काही मटेरियल आहे सर्व आपण इथे देत असतो। ठीक आहे, त्यामुळे आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा आणि एकदम खतरनाक आणि राडा टाईप व्हिडिओ एडिटिंग मटेरियलचा लाभ घ्या। ओके, तर आता मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी सिंपली तुम्हाला काय करायचं, आपल्याला सर्वात अगोदर व्हिडिओमध्ये जी बीट मार्क प्रीसेट आहे हिला ओपन करायचा आहे। ओपन केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्या समोर असणार आहे। सिंपली सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करा, इमेज अँड व्हिडिओजमध्ये या आणि अशा पद्धतीमध्ये एक बॅकग्राऊंड फोटो जो आहे तो मी तुम्हाला दिलेला आहे याला मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये ॲड करा। थर्ड वाले ऑप्शनवर येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचा आहे आणि हा जो काय आपला फोटो असणार आहे याला इथं बघू शकता तुम्हाला सिंपली इथं 4 सेकंडपर्यंत लांबवून द्यायचा आहे। लांबवून दिल्यानंतर सिंपली सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचं, इमेज अँड व्हिडिओजमध्ये यायचं आहे। आणि मित्रांनो, इथं मी तुम्हाला काही PNG प्रोव्हाइड करून दिला आहे, तर हा PNG इथं ॲड करून घ्यायचा आहे। ॲड केल्यानंतर मूव अँड बॉर्डर अँड शॅडोचं जे ऑप्शन आहे याच्यावर टॅप करा आणि तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर टॅप करून इथून शॅडो एनेबल करायचा आणि जो शॅडो आहे मित्रांनो याची साईज जी आहे इथं 30 जवळपास ठेवून टाकायची आहे। ठीक आहे, तर 30च्या जवळपास ठेवल्यानंतर इथून बॅक येऊन जायचं आहे। बॅक येऊन आल्यानंतर सिंपली याला एकदम सेंटरला एकदम व्यवस्थितरित्या तुम्हाला इथं सेट करायचं। ओके, सेट झाल्यानंतर इथून सर्व स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करा, इमेज अँड व्हिडिओजमध्ये या आणि सर्वात अगोदर तुम्हाला इथं अशा पद्धतीमध्ये एक स्मोक ओव्हरले इफेक्टवाला टेम्पलेट भेटणार आहे। याला ॲड करायचं, समोरच्या बीटपर्यंत लांबावून म्हणजे जे काय राईटचा पार्ट आहे ट्रिम टू राईट करा आणि मूवमेंट ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शनवर येऊन लेफ्टला स्क्रॉल करत यायचं आहे आणि बॅक येऊन ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन स्क्रीन वाला ऑप्शन सिलेक्ट करा आणि सिंपली जे काय व्हिडिओ आहे त्याच्या राईट साईडला पकडायचं आहे आणि अशा पद्धतीमध्ये PNGच्या खाली सेट करायचा आहे। पुन्हा सर्व स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करा, इमेज अँड व्हिडिओजमध्ये या अशा पद्धतीचा व्हिडिओ असणार आहे। इथं ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन इथं तुम्हाला स्क्रीनवाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं, थर्ड वाले ऑप्शनवर यायचं, लेफ्टला स्क्रॉल करत बॅक यायचं आणि समोरच्या बीटवर येऊन राईटचा पार्ट ट्रिम टू राईट करा आणि सिंपली राईटला पकडून जे काही PNG असणार आहे त्याच्या खाली याला सेट करायचं। ओके, सेट झाल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला काय करायचं, सिंपली सर्व स्टार्टिंगला यायचं, प्लसवर टॅप करायचं, इमेज अँड व्हिडिओजमध्ये यायचं आणि अशा पद्धतीमध्ये एक जो काही पार्टिकल्सवाला व्हिडिओ असणार आहे ॲनिमेटेड याला ॲड करायचा। ॲड केल्यानंतर मित्रांनो सिंपली समोरच्या बीटवरून थोडंसं लांबवून द्या याला। तर सिंपली आता इथं मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे, थर्ड वाले ऑप्शनवर यायचं आहे, लेफ्टला स्क्रॉल करायचं आहे आणि इथून बॅक येऊन जायचं। बॅक येऊन आल्यानंतर सिंपली ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं, वरती स्क्रॉल करायचं आहे, जे काही कलरवाला ऑप्शन आहे याच्यावर टॅप करून तुम्हाला इथं सॅच्युरेशन म्हणून जे काही ऑप्शन आहे हे सिलेक्ट करायचं। तर बघू शकता मित्रांनो, काही अशा पद्धतीचा इफेक्ट तुम्हाला इथं दिसणार आहे। जेव्हा तुम्ही एक्सपोर्ट कराल तर तुम्हाला एकदम HD क्वालिटीमध्ये हा दिसणार आहे। ठीक आहे, आता
आता एवढे केल्यानंतर इथून बॅक या समोरच्या बीटवर यायचं आहे, प्लसवर टॅप करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओजमध्ये यायचं आहे आणि ज्या कुठल्या फोटोवर व्हिडिओ बनवायचा आहे फोटो ॲड करा, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये या थर्ड वाल्या ऑप्शनवर येऊन लेफ्टला स्क्रॉल करायचं आहे, फर्स्ट वाला ऑप्शनवर येऊन इथं फोटोज आहेत एकदम व्यवस्थितरित्या स्क्रीनमध्ये सेट करा आणि समोरच्या बीटवर येऊन राईटचा पार्ट ट्रिम करून टाकून सिम्पली आपल्याला काय करायचं रेक्टँग्युलर लेअरवर टॅप करायचं, ही जी लेअर आहे इथून कॉपी करून घ्यायची. ओके, लेअर कॉपी झाल्यानंतर याला डिलीट करा आणि सिम्पली सर्व स्टार्टिंगला म्हणजे 4 सेकंदवर येऊन वरती कॉपीवर टॅप करून लेअर पेस्ट करायची आहे. लेअर पेस्ट झाल्यानंतर 5 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करा, इमेज अँड व्हिडिओजमध्ये या दुसरा फोटो मी ॲड करतो, याला एकदम व्यवस्थितरित्या तुम्हाला सेट करायचं आणि समोरच्या बीटपर्यंत लांबावून द्या, याच्या राईट साईडला पकडून याला खाली सेट करायचं. ओके, सेट झाल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला काय करायचं 5.26 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करा, चौकोनी शेपवाली लेअर सिलेक्ट करा, याला स्क्रीनमध्ये सेट करा, कलर अँड फिलमध्ये येऊन पांढरा कलर आपल्याला जो येतो इथं सिलेक्ट करायचा आहे आणि इथं तुम्हाला काय करायचं ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन इथं वरती स्क्रॉल केल्यानंतर कॉन्ट्रास्टवाला ऑप्शन आहे इथं ओव्हरले सिलेक्ट करायचा आहे. ओपॅसिटी जी आहे ती बघू शकता तुमच्या हिशोबाने तुम्हाला इथं सेट करायची आहे. मी 87 वर ठेवून देतो. बॅक येतो, इफेक्टवर यायचा आहे, ॲड इफेक्टवर यायचा, ओपॅसिटी व्हिजिबिलिटीमध्ये येऊन ब्लिंक नावाचा इफेक्ट स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करा आणि मित्रांनो जी फ्रिक्वेन्सी आहे ही फ्रिक्वेन्सी आपल्याला इथं 14वर ठेवायची आणि सिम्पली शेवटच्या बीटपर्यंत याला लांबावून द्यायचं आहे. लांबावून दिल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला काय करायचं इथं तुम्हाला एक इमोजी PNG ॲड करून घ्यायचा. ओके, तर या पद्धतीमध्ये हा PNG ॲड झालेला आहे, याला शेवटच्या बीटपर्यंत लांबावून द्या. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवर या थर्ड वाल्या ऑप्शनवर या लेफ्टला स्क्रॉल करत फर्स्ट वाल्या ऑप्शनवर यायचा आहे आणि हा PNG बघू शकता व्यवस्थितरित्या इथं खाली सेट करा. खाली सेट झाल्यानंतर थर्ड वाल्या ऑप्शनवर येऊन राईटला स्क्रॉल करत याला तुम्ही बारीक करू शकता आणि आणखी व्यवस्थितरित्या इथं खाली सेट करू शकता. इथं मी सेट करून देत आहे. बॅक यायचा आहे आणि मित्रांनो इथे एक रेक्टँग्युलर लेअर होती त्याच्यावर टॅप करायचं आणि याला असं वरती थोडंसं आणल्यानंतर बघू शकता जो शॅडो PNG असा वरती येणार आहे. ठीक आहे, तर एवढं केल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला काय करायचं याच्यामध्ये इफेक्ट अप्लाय करायचं. तर एक ओव्हरले इफेक्ट आहे तो 4 सेकंदवर यायचा आहे, प्लसवर टॅप करायचं, इमेज अँड व्हिडिओजमध्ये यायचा आहे आणि हा ओव्हरले टेम्पलेट इम्पोर्ट करून घ्यायचा. ओके, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन जे काही स्क्रीन मोड आहे हा सिलेक्ट करा आणि सिम्पली शेवटच्या बीटवर येऊन राईटचा पार्ट ट्रिम टू ॲड करायचा, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाल्या ऑप्शनवर येऊन लेफ्टला स्क्रॉल करायचा. ओके मित्रांनो, एवढं केल्यानंतर आता फोटोजमध्ये इफेक्ट अप्लाय करायचा. तर त्यासाठी सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचा आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला शेकडे इफेक्ट प्रिसेटची लिंक भेटणार आहे. ओके, तर सिम्पली जो फर्स्ट फोटो आहे बघू शकता PNG याच्यावर टॅप करून इफेक्ट जो आहे तो कॉपी करा आणि शेकडे जे काय बीड मार्क प्रिसेट आहे आपली त्याला इथं ओपन करून घ्यायचा. ठीक आहे, तर या प्रिसेटला मी ओपन करतो आणि जे काही बघू शकता PNG होता स्टार्टिंगवाला त्याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा. ओके, इफेक्ट अप्लाय झालेला आहे. आता पुन्हा बॅक यायचा, शेकडे इफेक्ट प्रिसेटला ओपन करायचा आहे आणि फर्स्ट फोटोवर टॅप करून सर्व इफेक्ट कॉपी करा. बॅक या बीड बुक मार्कवाल्या प्रिसेटला ओपन करा. ठीक आहे, प्रिसेट ओपन झाल्यानंतर मित्रांनो फर्स्ट फोटोमध्ये सिम्पली एकदम व्यवस्थितरित्या इथं इफेक्ट अप्लाय करा. बॅक या आणि सिम्पली शेकडे इफेक्ट प्रिसेटला ओपन करा. ओपन केल्यानंतर शेवटचा जो फोटो आहे त्याच्यावर टॅप करून इथले देखील इफेक्ट कॉपी करून घ्यायचे. बॅक यायचा, बीड बुक मार्कवाल्या प्रिसेटला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर जो लास्ट फोटो आहे लास्ट फोटोमध्ये देखील सेम टू सेम इफेक्ट अप्लाय करा. बॅक या, बॅक केल्यानंतर मित्रांनो पुन्हा शेकडे इफेक्ट प्रिसेटला ओपन करा. ओपन केल्यानंतर वरती जी काही इमोजीवाली लेअर आहे याच्यामधले इफेक्ट कॉपी करून घ्यायचे आहेत. बॅक यायचा, बीड बुक मार्कवाल्या प्रिसेटला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली इमोजीवाल्या PNGवर टॅप करून इफेक्ट अप्लाय करून द्यायचे आहेत. एवढे केल्यानंतर मित्रांनो बघू शकता एकदम खतरनाक आणि नाद खुळा असा व्हिडिओ जो आपला तो इथे रेडी झालेला आहे. व्हिडिओला वरती शेअरवर टॅप करायचं मित्रांनो, एक्सपोर्ट करण्यासाठी एरोवर टॅप करायचं आणि फुल HD मध्ये व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मग प्रत्येकाने व्हिडिओला लाईक मारा. आपल्या आजच्या व्हिडिओ जो लाईक एम आहे तो आपण इथं 500 लाईक ठेवला आहे, त्यामुळे प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करून जो 500 लाईकचा एम आहे तो नक्की पूर्ण करा. ठीक आहे, तर आता आम्ही भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. बघून गेलो या तंगून उन्हाचं चांदण झालं या